चिपळूणमध्ये येथे लोकशाही न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट पडलेला आहे। चिपळूणमध्ये लोकमान्य टिळक वाचनालयाला 50 लाखांची मदत देण्यात आली। पुराच्या पाण्यात उद्ध्वस्त वाचनालय उभारणीकरिता ही मदत देण्यात आली आहे। उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी ही घोषणा केलेली आहे। मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय, कारण लोकशाही न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट पडलाय। चिपळूणमधील लोकमान्य टिळक वाचनालयाला 50 लाखांची मदत इथं देण्यात आलेली आहे। चिपळूणमध्ये महाप्रलयात हे वाचनालय होताच नव्हतं झालं होतं। अनेक संसार उद्ध्वस्त या महापुरात झाले होते। त्यानंतर आपण पाहतोय की लोकशाही न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट पडलेला आहे। लोकशाही न्यूजनं या वाचनालयाची बातमी दाखवली होती।